नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नवरात्र चालू होते आजपासून. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण उपवासाची आंबोळी चटणी आणि असा एक वेगळा पदार्थ जो आंबोळीच्या पिठापासून बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबर गोड असं दही. आता पहिल्यांदा आपण चटणी बनवतोय. चटणी बनवण्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे. आतमध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत, मिरची घालायची आहे, त्याच्यानंतर इथे जिरं घालते मी अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, गूळ घालायचं आहे थोडं. गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर केलात तरीही चालू शकतो. लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आंबटपणासाठी आणि हे सगळं आपल्याला थोडं पातळसर वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी ज्या प्रमाणामध्ये पातळ लागणार त्या प्रमाणामध्ये वाटून घ्यायची. आणि इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्याला आपण फोडणी देणार आहोत. इथे तूप घेतलेले आहे मी एका भांड्यात. तूप छान असं गरम झाल्यानंतर आतमध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. आणि ही फोडणी आपण ओतून घेणार आहोत चटणीवर. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे मस्तपैकी. आता दही बनवूया. दही मी इथे काल रात्रीच लावलेलं आहे. दही जास्त आंबट नाहीये. दही काढून घ्यायचं आणि हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं फेटून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकताय मस्तपैकी फेटलं गेलेलं आहे दही. ह्याच्यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत चवीपुरतं आणि आतमध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तुम्ही पिठी जास्त कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकता, ते दह्याच्या आंबटपणावर अवलंबून आहे. इथे आपलं गोड दही बनवून तयार झालेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आंबोळीचं पीठ बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी वरी तांदूळ घेतलेले आहेत आणि 2 टेबलस्पून आतमध्ये आपल्याला साबुदाणे आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत. आणि हे आपल्याला सगळं एकदम बारीक असं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं पीठ बनवून घेतलेलं आहे मी साबुदाणे आणि वरी तांदळाचं. एकदम बारीक असं लावून घेतलं आहे. आतमध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि इथे मी 2 चमचे दही घालते आहे या पिठामध्ये. आणि मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यातलं पाऊण वाटी पाणी आता घातलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता उरलेलं पाणी पण घालून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघा, आपलं एकजीव झालेलं आहे सगळं पीठ. हे असंच 5 मिनिटं ठेवून द्यायचं. मी इथे इनो वापरणार आहे आंबोळी छान होण्यासाठी. तर इथे मी पूर्ण पॅकेट घातलेलं आहे इनोचं आणि त्याच्यावर 1 चमचाभर पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एका बाजूने असं ढवळायचं. हे बघा, आपलं छान असं पीठ बनवून तयार झालेलं आहे. इनो घातल्यानंतर आपण लगेच आंबोळी काढायला घेणार आहोत, जास्त वेळ घालवणार नाही. हे बघा, चला तर आता आंबोळी काढायला सुरुवात करूया. मी ऑलरेडी तवा तापत ठेवलेला होता गॅसवर. त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर लगेच आपल्याला आंबोळी घालून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पसरून घ्यायची. ती जास्त पातळ पसरायची नाहीये, छान अशी जाळी पडते. हे बघा, तुम्ही बघू शकताय मस्त अशी आंबोळीला जाळी पडलेली आहे आपल्या. वर झाकण ठेवायचं आहे आणि 1 वाफ काढून घ्यायची आणि लगेच परतायची नाही आहे आंबोळी. जरा 2 मिनटं जाऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर ही आंबोळी परतून घ्यायची. हे बघा, आपली इथे आंबोळी बनवून तयार झालेली आहे मस्तपैकी. आता आंबोळीच्या ह्याच पिठापासून आपण वडे म्हणू शकतो. ह्याला वडे बनवणार आहोत उपासाचे. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि असं छोटा बोट चमचा घेतलेला आहे आणि त्याने आतमध्ये हे पीठ असं सोडायचं आहे. मस्त कुरकुरीत होतात हे वडे. आपण नुसते जरी खाल्ले तरी चालू शकतात, एवढे अप्रतिम लागतात. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असे परतून परतून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय, एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतरच हे परतायचे आहेत. इथे आपले हे सगळे वडे तळून झालेले आहेत. मस्त कुरकुरीत असे होतात ते. आपल्या इथे उपवासाच्या मऊ लुसलुशीत अशा आंबोळ्या, कुरकुरीत असे वडे, चटणी आणि गोड दही बनवून तयार झालेला आहे. आजची रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी नक्की बनवून बघा. या वड्याबरोबर आपल्याला मी इथे गोड दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही हे नुसते पण खाऊ शकता. आजचा जर का माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.